सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। Chapter number 8. Pollution means प्रदूषण. Observe this figure. There are various problems of environment. Why these problems in environment may have been arised? What should be done to overcome these problems? म्हणजेच पर्यावरणातील या समस्या का निर्माण झाल्या आणि या समस्यावर मात करण्यासाठी आपणास काय करावे लागेल? Many problems have been arisen on the earth due to human interference in the nature. Industrialization, increasing population, mining, transportation, indiscriminate use of pesticides and fertilizers are causing pollution on the earth. It is affecting human beings. Pollution means contamination of natural environment that will be harmful to ecosystem are known as pollution. माणसाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे पृथ्वीवर अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. औद्योगिकीकरण, वाढती लोकसंख्या, खाणकाम, वाहतूक, कीटकनाशकांचा आणि खतांचा वाढता वापर यामुळे पृथ्वीवर प्रदूषण वाढत आहे. या प्रदूषणाचे परिणाम माणसावर सुद्धा होत आहेत. प्रदूषण म्हणजे काय तर नैसर्गिक पर्यावरणाचे परिसंस्थेला हानिकारक असे दूषितीकरण होणे म्हणजेच प्रदूषण होय. वेअर डू यू सी द पोल्युशन अराउंड यू अँड हाऊ डज द पोल्युशन ऑकर्स? म्हणजेच तुमच्या सभोवताली कोठे कोठे प्रदूषण आढळून येते आणि हे प्रदूषण कशामुळे घडून येते? Pollutants means प्रदूषके. Factors affecting natural functions of ecosystem and causing harmful effect on abiotic and biotic factors are known as pollutants. Pollutants make the environment poisonous and unhealthy. म्हणजेच परिसंस्थेच्या नैसर्गिक कार्यात अडथळा आणणाऱ्या अजैविक व जैविक घटकावर, वनस्पती, प्राणी आणि मानवावर घातक परिणाम घडवणाऱ्या घटकांना प्रदूषके असे म्हणतात. प्रदूषके ही पर्यावरणात जास्त प्रमाणात सोडली गेल्यास पर्यावरण विषारी बनते व अनआरोग्यकारक ठरते. पोल्युटंट्स मे बी नॅचरल और मॅन-मेड. नॅचरल पोल्युटंट्स आर डिस्ट्रॉइड इन ड्यू टू कोर्स ऑफ टाईम बाय नेचर्स रूल. हाऊएव्हर मॅन-मेड पोल्युटंट्स आर नॉट. म्हणजेच प्रदूषके नैसर्गिक तसेच मानवनिर्मित असतात. नैसर्गिक प्रदूषके निसर्ग नियमानुसार कालांतराने नष्ट होतात, परंतु मानवनिर्मित प्रदूषके मात्र नष्ट होत नाहीत. थिंक अबाउट इफ नॅचरल मटेरियल्स आर पोल्युटंट्स, व्हाय डू वी नॉट perceive their adverse effect during their use when such materials are referred as pollutants? म्हणजेच जर नैसर्गिक पदार्थ हे प्रदूषके असतील तर ते वापरताना त्याचे दुष्परिणाम आपल्याला का जाणवत नाहीत? असे पदार्थ प्रदूषक कधी बनतात? ट्राय दिस. यू युअरसेल्फ सर्वे युअर रेसिडेन्शियल एरिया and identify the polluted locations. Try to identify the pollutant at each polluted location. म्हणजेच तुमच्या परिसराचे तुम्ही स्वतः सर्वेक्षण करा व तुमच्या परिसरातील प्रदूषित ठिकाणे कोणती आहेत ते ठरवा. प्रदूषण आढळलेल्या प्रत्येक ठिकाणाशी संबंधित असा प्रदूषणकारी घटक म्हणजेच प्रदूषक कोणता आहे तो ओळखण्याचा प्रयत्न करा. Use your brain power. Which types of pollutants are observed? Whether the pollutants are degradable or non-degradable. Now we study air pollution means हवा प्रदूषण. Plot a graph showing the proportion of various gases in Earth's atmosphere. Why is it said that air is homogeneous mixture of different gases?
which different hazardous gases are released through fuel combustion. Contamination of air by harmful substances like poisonous gases, smokes, particulate matter, microbes, etc. are known as air pollution. म्हणजेच विषारी वायू, धूर, धूलिकण, सूक्ष्मजीव यासारख्या घातक पदार्थामुळे हवा प्रदूषित होण्यास हवेचे प्रदूषण असे म्हणतात. रिझन्स ऑफ एअर पोल्युशन म्हणजेच हवा प्रदूषणाची कारणे. विच फॅक्टर्स आर रेस्पॉन्सिबल फॉर पोल्युशन शोन इन द फॉलोइंग पिक्चर्स. म्हणजे पुढील चित्रातील हवा प्रदूषण कोणत्या घटकामुळे होते त्याचे निरीक्षण करा व उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. रिझन्स ऑफ एअर पोल्युशन, हवा प्रदूषणाची कारणे. नंबर 1 नॅचरल रिझन्स अँड नंबर 2 मॅनमेड रिझन्स. वी स्टडी वन बाय वन. नॅचरल रिझन्स. नंबर 1 व्होल्कॅनिक इरप्शन मीन्स ज्वालामुखीचा उद्रेक. सॉलिड, gaseous and liquid materials emerge out through eruption as like hydrogen sulfide, sulphur dioxide, carbon dioxide, ammonium chloride, hydrogen vapors, dust etc. म्हणजेच उद्रेकातून घनरूप, वायुरूप व द्रवरूप पदार्थ बाहेर पडतात. उदाहरणार्थ हायड्रोजन सल्फाइड, सल्फर डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड, अमोनियम क्लोराईड, हायड्रोजन बाष्प व धूलिकण. नंबर 2 अर्थक्वेक मीन्स भूकंप. पॉयझोनियस गॅसेस अँड वॉटर व्हेपर्स फ्रॉम इनसाइड ऑफ अर्थ आर रिलीज्ड इनटू एअर. म्हणजेच भूकंपामुळे पृथ्वीच्या अंतर्गत भागातील विषारी वायू व पाण्याची वाफ मोठ्या प्रमाणात हवेत मिसळली जाते. नंबर 3 सायक्लोन्स अँड डस्ट स्टॉर्म्स मीन्स वावटळी व धुळीची वादळे. डस्ट सॉइल, गार्बेज, पोलन्स, मायक्रोब्स आर मिक्स्ड विथ एअर. म्हणजेच जमिनीवरील धूळ, केरकचरा, माती, परागकण व सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. नंबर 4 फॉरेस्ट फायर मीन्स वनवे. फॉरेस्ट फायर रिलीज कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, हायड्रोजन सल्फाईड, स्मोक्स इन एअर. म्हणजेच वणव्यामुळे कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, हायड्रोजन सल्फाईड व धूर वातावरणात मिसळल्या जातो. नंबर 5 मायक्रोब्स इन एअर म्हणजेच सूक्ष्मजीव हवेत मिसळल्यामुळे होणारे प्रदूषण. पोलन्स ऑफ पार्थेनियम स्पोर्स ऑफ बॅक्टेरिया, फंगी आर मिक्स्ड विथ एअर. म्हणजेच उदाहरणार्थ गाजर गवत व काही जीवाणू किंवा कवकांचे बीजाणू हवेत मिसळून हवा प्रदूषित होते. नंबर 2 मॅनमेड रिझन्स. इन दिस रिझन्स वी स्टडी नंबर 1 फ्युअल मीन्स इंधनाचा वापर. बर्निंग ऑफ फ्युअल लाईक कोल, टिंबर, LPG, केरोसिन, डिझेल, पेट्रोल रिलीजेस कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनोऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, लेड कंपाऊंड्स एक्सेट्रा आर रिलीज्ड इन एअर. म्हणजेच दगडी कोळसा, लाकूड, LPG, रॉकेल, डिझेल, पेट्रोल यांच्या वापरामुळे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनोऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड शिष्यांची संयुगे हवेत मिसळतात. अँड नंबर 2 बर्निंग ऑफ सॉलिड वेस्ट, ॲग्रिकल्चर वेस्ट एक्सेट्रा इन ओपन स्पेस कॉजेस एअर पोल्युशन. म्हणजेच घनकचरा, शेतीचा कचरा, बागेतील कचरा उघड्यावर जाळल्यामुळे हवा प्रदूषित होते. इंडस्ट्रियलायझेशन मीन्स औद्योगिकीकरण. स्मोक इज रिलीज्ड इन लार्ज क्वांटिटी फ्रॉम व्हेरियस फॅक्टरीज. सल्फर पावडर, नायट्रोजन ऑक्साईड, कॉटन सीड पावडर इन एअर. म्हणजेच औद्योगिकीकरणातून म्हणजेच विविध कारखान्यातून प्रचंड प्रमाणात धूर बाहेर पडतो. त्यामध्ये गंधकाची भस्मे, नायट्रोजन ऑक्साईड इत्यादी वातावरणामध्ये मिसळतात व हवा प्रदूषित होते. ॲटॉमिक एनर्जी प्लांट्स अँड ब्लास्ट म्हणजे अणुऊर्जा निर्मिती व अणुस्फोट.
Use of elements like uranium, thorium, graphite, plutonium release radiations in air and thus pollution occurs. म्हणजेच अणुऊर्जा निर्मितीत युरेनियम, थोरियम, ग्रॅफाइट, प्लुटोनियम या मूलद्रव्यांच्या वापरामुळे किरणोत्सर्जन होऊन हवा प्रदूषण घडून येते. विथ द हेल्प ऑफ इंटरनेट, कलेक्ट इन्फॉर्मेशन अबाउट लार्जर व्होल्कॅनोज ऑफ द वर्ल्ड and collect information about effect of air pollution on human health from large cities and villages from Maharashtra. Peeping in the history म्हणजेच इतिहासामध्ये डोकावताना there had been thick fog in London due to air pollution during 5th and 9th December 1952. Smoke due to burning of coal had been mixed. Dark shadow of this smog remained on the city for consecutive 5 days. Some situations occurred again during 3rd and 6th December 1962. म्हणजेच लंडनमध्ये हवा प्रदूषणामुळे 5 ते 9 डिसेंबर 1952 या काळात दाट धुके पडले. त्यात दगडी कोळसा ज्वलनातून बाहेर पडणारा धूर मिसळला. या धुरक्याची छाया 5 दिवस राहिली. लंडन शहरात 3 ते 7 डिसेंबर 1962 या कालावधीमध्ये सुद्धा अशीच छाया निर्माण झाली होती. इन 1948, Petersburg was named as Black City when smoke and soot caused night-like situation during daytime. इसवी सन 1948 साली पीटर्सबर्ग शहरावर सुद्धा धूर व धुराची काजळी पसरली होती. त्यामुळे दिवसाच रात्र झाल्यासारखा भास होत होता. या शहराला काळे शहर म्हणून सुद्धा ओळखले गेले. नाऊ वी स्टडी सम एअर पोल्युटंट्स, देअर सोर्सेस अँड इफेक्ट्स. नंबर 1, सल्फर डायऑक्साईड मीन्स SO2. सोर्स ऑफ सल्फर डायऑक्साईड, factories where coal and mineral oil used as fuel. The effects of SO2: irritation of eyes, respiratory tract, excess mucus, cough and breath. म्हणजेच डोळ्यांचा दाह, श्वसनमार्गाचा दाह, अतिरिक्त कफ निर्मिती, खोकला आणि दम लागणे. नंबर 2, कार्बन मोनोऑक्साईड मीन्स CO. सोर्स ऑफ CO: vehicular and industrial smokes. The effects of CO: lowered O2 carrying capacity of blood. Number 3, oxides of nitrogen. The source of oxides of nitrogen: vehicular smoke. Effects of oxides of nitrogen: irritation of respiratory tract and lungs. Number 4, particulate matter. The source of particulate matter: vehicular and industrial smoke. Effects particulate matter on respiratory diseases. Number 5, dust. The source of dust: vehicular and industrial smokes. The effect of dust: silicosis means silicosis नावाची व्याधी. Number 6, pesticides. The source of pesticides: production and use of pesticides. Effects of pesticides: mental weakness, death due to prolonged exposure. Number 7, methane, CH4. The source of CH4: industrial leakage. The effects of CH4: poisoning, skin cancer, asthma and respiratory diseases. Do you know worst ever industrial accident had been occurred in Bhopal on the night of 2nd December 1984. 8,000 people had been died due to accidental gas leakage. Collect more information about Bhopal gas accident. Discuss the nature of accident and the reasons, after effects, preventive measures of that accident. Now we study the effect of air pollution on plants and animals. On plants, स्टोमॅटा गेट क्लोज्ड मीन्स पर्णछिद्रे बुजून जातात. नंबर 2, स्लोईंग डाऊन ऑफ रेट ऑफ फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते. अँड नंबर 3,
ग्रोथ इज रिटार्डेड, लिव्ज फॉल ऑफ और बिकम येलो मीन्स वनस्पतीची वाढ खुंटते, पाने गळतात किंवा पाने पिवळी पडतात. इफेक्ट्स ऑन ॲनिमल. नंबर 1, रेस्पायरेशन इज ॲडव्हर्सली अफेक्टेड म्हणजे श्वसन संस्थेवर विपरीत परिणाम होतो. इरिटेशन ऑफ आईज म्हणजेच डोळ्यांचा दाह निर्माण होतो. इफेक्ट्स ऑफ एअर पोल्युशन ऑन एन्व्हायरमेंट. डिप्लेशन इन ओझोन लेयर म्हणजे ओझोनच्या थराचा ऱ्हास किंवा नाश. अर्लियर वी हॅव स्टडीड दॅट ओझोन लेयर इज प्रेझेंट बिलो द स्ट्रॅटोस्फियर ॲट द हाईट ऑफ 48 kilometers from Earth's surface. It protects the living world of the Earth from ultraviolet rays means UVB radiating from the sun. However, nowadays ozone layer is getting depleted due to following reasons. वातावरणाच्या स्थितांबर या थराच्या खालच्या भागात ओझोनचा थर आढळून येतो. सूर्यापासून उत्सर्जित होणाऱ्या अतिनील किरणापासून मीन्स UVB ओझोन वायूचा थर पृथ्वीवरील सजीव सृष्टीचे संरक्षण करतो. परंतु आता या ओझोनच्या थराला पुढील कारणामुळे धोके निर्माण झालेले आहेत. नंबर 1, ग्रीन हाऊस इफेक्ट अँड ग्लोबल वॉर्मिंग मीन्स हरितगृह परिणाम व जागतिक तापमान वाढ. Though CO2 is present in very less quantity in atmosphere, it plays very important role on absorption of solar heat. Over the last 100 years, proportion of CO2 has been increased due to industrialization. Effect of this CO2 on the Earth's temperature is nothing but greenhouse effect. Similar to CO2, nitrous oxide, methane and CFC also trap the heat. Collectively, these are called as greenhouse gases. कार्बन डायऑक्साईड वायू वातावरणात अगदी कमी प्रमाणात असला तरी तो सूर्याची उत्सर्जित ऊर्जा शोषून घेण्याचे अतिशय उपयुक्त काम करतो. मागील 100 वर्षामध्ये औद्योगिकीकरणामुळे वातावरणामधील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढले असून कार्बन डायऑक्साईडचा पृथ्वीच्या तापमानावर होणारा परिणाम म्हणजेच हरितगृह परिणाम होय. कार्बन डायऑक्साईडप्रमाणेच नायट्रस ऑक्साईड, मिथेन वायू व CFC हे पृथ्वीवरील वातावरणातील उष्णता रोखून ठेवतात. एकत्रितपणे त्यास आपण हरितगृह वायू असे म्हणत असतो. Global temperature is gradually increasing due to greenhouse effect. Due to this, atmosphere is changing, causing disturbances in agriculture yield, distribution of wild animals. Iceberg and glaciers are melting, causing increase in sea level. म्हणजेच वाढत्या हरितगृह परिणामामुळे हळूहळू जागतिक तापमान वाढत जात आहे. यामुळे हवामानात बदल घडून येतात आणि पिकाचे उत्पादन, वन्यजीवांचे वितरण ह्यात बिघाड निर्माण होत आहे. तसेच हिमनग व हिमनद्या वितळून समुद्र पातळीमध्ये सुद्धा वाढ होताना दिसून येत आहे. ॲसिड रेन मीन्स आम्लवर्षा. Oxides of sulfur and nitrogen are released into atmosphere through burning of coal, timber and fuel oils. Those oxides mix with rainwater and form acids like sulfuric acid, nitric acid, nitrous acid, etc. These acids mix with raindrops and snowflakes and come down as rain called as ॲसिड रेन. म्हणजेच कोळसा, लाकूड, खनिज तेल यासारख्या इंधनांच्या ज्वलनातून सल्फर व नायट्रोजन यांची ऑक्साईडे वातावरणात सोडली जातात. ही पावसाच्या पाण्यात मिसळतात व त्यापासून सल्फ्युरिक आम्ल, नायट्रस आम्ल व नायट्रिक आम्ल तयार होते. ही आम्ले पावसाचे थेंब किंवा
हिमकणामध्ये मिसळून जो पाऊस किंवा बर्फ पडतो त्यालाच आपण आम्लवर्षा असे म्हणत असतो. इफेक्ट्स ऑफ ॲसिड रेन, आम्लवर्षेचे परिणाम. नंबर 1, ॲसिडिटी ऑफ सॉईल अँड वॉटर बॉडीज increases due to acid rain. It harms the aquatic organisms, plants and entire forest life. Total ecosystem are adversely affected. म्हणजेच आम्लयुक्त पावसामुळे मृदेची व पाण्याच्या साठ्याची आम्लता वाढते. यामुळे जलचर प्राणी, वनस्पती व संपूर्ण जंगलातील जीवनाची हानी घडून येते आणि संपूर्ण परिसंस्थेवर विपरीत परिणाम दिसायला लागतात. नंबर 2, erosion of buildings, bars, historical monuments, bridges, metal idols, wire fences, etc. occurs due to acid rain. म्हणजेच इमारती, पुतळे, ऐतिहासिक वास्तू, पूल, धातूच्या मूर्ती, तारेची कुंपणे इत्यादींचे क्षरण घडून येते, म्हणजेच त्यांची झीज होते. नंबर 3, heavy metals like mercury and cadmium are absorbed by plants and thereby enter the food chain indirectly due to acid rain. म्हणजेच आम्लपर्जन्यामुळे अप्रत्यक्षपणे कॅडमियम आणि मर्क्युरीसारखे जड धातू वनस्पतीमध्ये शोषली जाऊन अन्नसाखळीमध्ये शिरतात. नंबर 4, ड्यू टू ॲसिडिफिकेशन ऑफ वॉटर इन वॉटर बॉडीज अँड पाईप्स, लीचिंग ऑफ मेटल अँड प्लॅस्टिक मटेरियल ऑकर्स इन वॉटर अँड देअरबाय सिरियस हेल्थ प्रॉब्लेम्स अराईज. म्हणजेच जलाशयातील आणि जलवाहिन्यातील पाणी आम्लयुक्त झाल्यामुळे जलवाहिन्यांच्या विशिष्ट धातूंचे व प्लॅस्टिकचे पेयजलात मिश्रण तयार होऊन आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ऑफ एअर पोल्युशन, म्हणजेच हवा प्रदूषणावर प्रतिबंधात्मक उपाय. नंबर 1, स्मोक्स एमर्जिंग फ्रॉम फॅक्टरीज contains harmful particles, hence pollution controlling machinery should be used. As example, arresters and filters. म्हणजे कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या धुरात अनेक दूषित कण असतात. हवा प्रदूषण नियंत्रित करणाऱ्या यंत्रणेचा वापर बंधनकारक करावा. उदाहरणार्थ निरोधक यंत्रणा किंवा गाळणी यंत्र याचा वापर करावा. नंबर 2, प्रॉपर डिस्पोजल ऑफ स्टिंकिंग वेस्ट जनरेटेड इन सिटीज. म्हणजेच शहरातील दुर्गंध पसरविणाऱ्या कचऱ्यांची योग्य विल्हेवाट लावावी. नंबर 3, कंट्रोल ऑन ॲटॉमिक टेस्ट, केमिकल वेपन्स एक्सेट्रा. म्हणजेच आण्विक चाचण्या, रासायनिक अस्त्रे यांच्या वापरावर योग्य नियंत्रण असावे. नंबर 4, कंट्रोल अँड बॅन ओव्हर CFC प्रोडक्शन. म्हणजेच CFC निर्मितीवर बंधने आणावीत. Do you know air quality index? It is important for citizens to know the extent of air pollution in their city so as to define the air quality index. Proportion of SO2, CO, NO2, ozone, particulate matter etc. is measured every day. म्हणजेच हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक मीन्स एअर क्वालिटी इंडेक्स. आपल्या शहरातील हवा कितपत प्रदूषित झाली आहे ही गोष्ट नागरिकांना माहीत असणे अत्यंत आवश्यक असते. हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक निश्चित करण्यासाठी हवेतील SO2, CO, NO2, भूपृष्ठाजवळील हवेत असलेला ओझोन, कणीय पदार्थ वगैरे वायूंचे प्रमाण दररोज मोजले जाते. Boards indicating the air quality index are displayed in busy squares in metro cities. म्हणजेच मोठ्या शहरामध्ये जास्त रहदारी असणाऱ्या मुख्य चौकात असे हवेच्या गुणवत्तेचे निर्देशांक दर्शवणारे फलक लावलेले असतात. नाऊ वी स्टडी वॉटर पोल्युशन मीन्स जलप्रदूषण. कॅन यू टेल फ्रॉम विच वॉटर सोर्सेस डू वी गेट द वॉटर सुटेबल टू यूज? For which different purposes do we use the water? How much percent of the Earth's area is occupied by water? What are the reasons of water pollution? Why does water is referred as molecule of life? Water is said to be polluted when it becomes unclean and poisonous due to mixing of natural or artificial unwanted material. When
It becomes harmful to living organism due to decreased oxygen content. When epidemic diseases are spread through the water, म्हणजेच नैसर्गिक व बाह्य घटकांच्या मिश्रणाने पाणी जेव्हा अस्वच्छ व विषारी होते, जेव्हा त्यातील ऑक्सिजनचे प्रमाण घटते व त्यामुळे सजीवांना अपाय होतो, साथीच्या रोगांचा फैलाव होतो, तेव्हा जलप्रदूषण झाले असे म्हणतात. फ्रेश वॉटर और मराइन वॉटर पोल्यूशन इन्क्लूड्स फिजिकल, केमिकल अँड बायोलॉजिकल चेंजेस. म्हणजे गोड किंवा समुद्राच्या पाण्यातील प्रदूषणामध्ये भौतिक, रासायनिक व जैविक बदलांचा समावेश होतो. वॉटर पोल्युटंट्स मीन्स जलप्रदूषके. नंबर 1, बायोलॉजिकल पोल्युटंट्स. Water does not remain potable due to algae, bacteria, virus, parasites, etc. Diseases are spread due to biological pollution. म्हणजेच जैविक जलप्रदूषके शैवाल, जीवाणू, विषाणू व परजीवी सजीव यांच्यामुळे पाणी पिण्यायोग्य राहत नाही. या जैविक अशुद्धीमुळे रोग पसरत असतात. नंबर 2, इनऑर्गॅनिक पोल्युटंट्स म्हणजेच असेंद्रिय जलप्रदूषके. सस्पेंडेड पार्टिकल्स लाईक फाईन सँड, डस्ट, सॉइल पार्टिकल्स, प्रिसिपिटेट्स ऑफ सॉल्ट, कंपाऊंड्स ऑफ आर्सेनिक, कॅडमियम, लेड, मर्क्युरी अँड ट्रेसेस ऑफ रेडिओ मटेरियल. म्हणजेच बारीक वाळू, धुळीचे कण, मातीचे कण किंवा इतर तरंगणारे पदार्थ, क्षारांचा साका, आर्सेनिक, कॅडमियम, सिसे, पारा यांची संयुगे व किरणोत्सारी पदार्थांचा अंश. नंबर 3, ऑर्गॅनिक पोल्युटंट्स मीन्स सेंद्रिय जलप्रदूषके. विडीसाइड्स, इन्सेक्टिसाइड्स, फर्टिलायझर्स, सीवेज, इंडस्ट्रियल इन्फ्लुएंट्स म्हणजेच तणनाशके, कीटकनाशके, खते, सांडपाणी तसेच कारखान्यातील उत्सर्जके ही सर्व जलप्रदूषके आहेत. Do you know large number of tanning centers are present in Tamil Nadu? Wastewater from these centers is released into Pallar River. Hence, that river is referred as Pazhar, means gutter river. Now we study reasons of water pollution. There are two types of reasons. Number 1, natural reasons, and number 2, man-made reasons. We study one by one. Number 1, natural reasons. Aquatic weeds means जलपर्णीची वाढ. डिप्लेशन इन O2 लेवल म्हणजेच प्राणवायू कमी होणे. चेंजेस इन नॅचरल क्वालिटीज ऑफ वॉटर म्हणजेच पाण्याचे नैसर्गिक गुणधर्म बदलतो. डिकम्पोजिंग मॅटर म्हणजेच कुजणारे पदार्थ. इन दिस पॉइंट डिकम्पोजिंग बॉडीज ऑफ प्लांट अँड ॲनिमल्स. नंबर 3, मड और स्लज. रिव्हर करंट अँड इट्स डायव्हर्जन म्हणजेच नदीच्या प्रवाहामुळे व पात्र बदलल्यामुळे. सॉईल इरोजन म्हणजे जमिनीची धूप झाल्यामुळे. मेनी बायोटिक अँड अबायोटिक फॅक्टर्स आर ॲडेड टू वॉटर ड्यू टू सॉईल इरोजन. नंबर 5, मायक्रोब्स लाईक फंगी अँड बॅक्टेरिया ग्रो ऑन ऑर्गॅनिक मॅटर डिकेइंग इन वॉटर. नंबर 6, algae. Excessive algal growth pollutes water. And number 7, nematodes म्हणजेच क्रमी. Soil nematodes flow in with rain water. नंबर 2, man-made reasons म्हणजेच मानवनिर्मित कारणे आणि परिणाम. डोमेस्टिक सीवेज म्हणजे निवासी क्षेत्रातील सांडपाणी. डोमेस्टिक सीवेज फ्रॉम विलेजेस अँड सिटीज इज डिस्पोज्ड ऑफ इन रिव्हर वॉटर. नंबर 2, इंडस्ट्रियल इफ्लुएंट्स म्हणजे औद्योगिक सांडपाणी. व्हेरियस पिगमेंट्स, ब्लिचिंग chemicals, leather pieces, fibers, mercury, lead, etc. are released into water. Number 3, oil spillage means खनिज तेलाची गळती. While transportation, cleaning of tankers, oil spills into water. Number 4, use of fertilizers and pesticides म्हणजे खते व कीटकनाशकांचा वापर. NPK, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम containing chemical fertilizers and pesticides like endrine, chlorine, carbonate containing pesticides flow and mix with water. Number 5, other reasons म्हणजे इतर कारणे. Disposal of human waste,
washing of clothes, decomposing hemp and flax in water, disposal of ashes, floral offering to God, water from thermal power plant, etc. Effects of water pollution means पाणी प्रदूषणाचे परिणाम. नंबर 1, इफेक्ट्स ऑन ह्युमन बीइंग म्हणजेच मानवावर होणारे परिणाम. डिसीजेस लाईक हेपेटायटिस, टायफॉइड, डिसीजेस ऑफ स्किन अँड एलिमेंटरी कॅनॉल, ailments of liver, kidneys, brain deformities in bones and hypertension. म्हणजे प्रदूषित पाण्यामुळे अतिसार, कावीळ, विषमज्वर, त्वचारोग, पचनसंस्थेचे विकार तसेच यकृत, मूत्रपिंड, मेंदूचे विकार, हाडामध्ये विकृती किंवा उच्च रक्तदाब ही रोग मानवास होतात. नंबर 2, इफेक्ट्स ऑन इकोसिस्टीम म्हणजे परिसंस्थेवर होणारे परिणाम. रिटार्डेड प्लांट ग्रोथ, loss of plant species, increase in salt content of water, decreased dissolved oxygen level, disturbance in aquatic ecosystem, death of aquatic animals, adverse effects on seabirds म्हणजे वनस्पतीची वाढ खुंट, वनस्पती प्रजातींचा नाश होतो, पाण्यातील क्षारांचे प्रमाण वाढते, पाण्यात विरघळणाऱ्या ऑक्सिजनचे प्रमाण कमी होते, तर जलपरिसंस्थेचे संतुलन बिघडते आणि जलचर मरतात. समुद्र पक्ष्यावर सुद्धा याचे विपरीत परिणाम होतात. ऑदर इफेक्ट्स मीन्स इतर परिणाम. चेंजेस इन फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ वॉटर, चेंजेस इन नॅचरल कलर अँड टेस्ट, युजफुल ॲक्वॅटिक फौना इज डेस्ट्रॉइड, सॉईल फर्टिलिटी इज अफेक्टेड, टॉक्सिक मटेरियल आर ॲडेड टू क्रॉप्स म्हणजेच पाण्याचे नैसर्गिक व भौतिक गुणधर्म बदलतात, पाण्याचा रंग आणि चव बदलते, पाण्यातील उपयुक्त जीवजंतू नष्ट होतात, जमिनीच्या सुपीकतेवर परिणाम होऊन पिकात विषारी घटक मिश्रित होतात. सॉईल पोल्युशन मीन्स माती प्रदूषण. व्हॉट इज मीन बाय सॉईल इरोजन अँड व्हॉट आर रिझन्स फॉर डिप्लेशन इन सॉईल फर्टिलिटी म्हणजेच जमिनीची धूप म्हणजे काय आणि मातीची सुपीकता कमी होण्याची कारणे कोणती आहेत. Out of the total land area of the soil, some is covered by ice, some is desert, whereas some is occupied by mountains and hills. Very less area of land is available for human use. म्हणजेच पृथ्वीवरील जमिनीने व्यापलेल्या एकूण भूभागापैकी काही भाग हा बर्फाच्छादित आहे, तर काही भाग वाळवंटी, तर काही भाग पर्वत आणि डोंगर रांगांनी व्यापलेला आहे. मानवी वापरास उपयुक्त अशी जमीन खूपच कमी आहे. सॉईल इज सेड टू बी पोल्युटेड वेन देर आर चेंजेस इन इट्स फिजिकल, बायोलॉजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज अँड इट्स फर्टिलिटी डिक्रीजेस ड्यू टू आयदर नॅचरल और मॅनमेड रिझन्स म्हणजेच मातीतील भौतिक, जैविक व रासायनिक गुणधर्मात नैसर्गिकरित्या व मानवी कृत्यामुळे जे बदल घडून येतात त्यामुळे तिची उत्पादन क्षमता कमी होते, तेव्हा माती प्रदूषण झाले असे म्हणतात. कम्पेअर टू नेबरिंग फोटोग्राफ्स म्हणजे बाजूला दिलेल्या चित्राची तुलना करा. गिव्ह 5 एक्झाम्पल्स ऑफ ईच ऑफ डोमेस्टिक वेस्ट, बायोलॉजिकल वेस्ट अँड ॲग्रिकल्चर वेस्ट अँड राईट इन युअर ओन वर्ड्स अबाउट सॉईल पोल्युशन ड्यू टू दोज वेस्टेस अँड discuss the issues like dry waste, wet waste and toilet in each home and write information in your own words. Now we study effects of soil pollution म्हणजेच माती प्रदूषणाचे परिणाम. नंबर 1, soil fertility decreases due to mixing of salty acidic water from industry म्हणजेच कारखान्यातील क्षारयुक्त आम्लयुक्त पाणी मातीत मिसळल्याने माती नापीक बनते. नंबर 2, रेडिओॲक्टिव्ह अँड अदर पोल्युटंट्स एंटर अँड पास थ्रू फूड चेन लाईक द सॉईल, क्रॉप, वॉटर अँड ह्युमन बॉडी म्हणजेच किरणोत्सारी पदार्थ व इतर प्रदूषके मातीमध्ये किंवा पिकामध्ये, पाणी आणि मानव अशा अन्नसाखळीमधून प्रवास करतात. नंबर 3, प्रॉब्लेम्स ऑफ वॉटर पोल्युशन इन्क्रीजेस ड्यू टू सॉईल पोल्युशन. Toxic substances leach into water. Similarly, diseases spread through various pathogens म्हणजे माती प्रदूषणामुळे
जलप्रदूषणाचा धोका निर्माण होतो, कारण विषारी द्रव्ये मातीमधून जवळच्या पाणीसाठ्यामध्ये किंवा पाझरून भूगर्भजलामध्ये प्रवेश करतात. तसेच जीवजंतूमुळे विविध रोगांचा प्रसारसुद्धा होतो. नाऊ वी स्टडी रिलेशनशिप ऑफ सॉईल पोल्युशन विथ एअर अँड वॉटर पोल्युशन, म्हणजे माती प्रदूषणाचा हवा आणि पाणी प्रदूषणाशी काय संबंध आहे याचा अभ्यास करूया. इफ वेट वेस्ट इज डम्प्ड ॲट रॉंग प्लेसेस instead of composing, pathogens grow upon it which are then mixed with water causing water pollution. म्हणजेच ओल्या कचऱ्याचे खतात रूपांतर न करता चुकीच्या पद्धतीने तो कचरा फेकून दिल्यास तो जेथे सडतो कुजतो त्यामध्ये हानिकारक रोगजीवजंतूची वाढ होते आणि हे रोगकारक जीवजंतू वाहत्या पाण्यात मिसळले जाऊन पाणी प्रदूषणास कारणीभूत ठरतात. इन्सेक्टिसाइड्स, केमिकल्स, फर्टिलायझर्स, विडीसाइड्स आर यूज्ड इन ॲग्रिकल्चर विच कॉजेस सॉईल पोल्युशन. एक्सेसिवली स्प्रेड इन्सेक्टिसाइड्स अँड विडीसाइड्स आर मिक्स्ड विथ एअर कॉजिंग एअर पोल्युशन. सिमिलरली एक्सेसिव्ह यूज ऑफ केमिकल फर्टिलायझर्स कॉजेस वॉटर पोल्युशन. म्हणजेच शेतीसाठी कीटकनाशकांचा, रासायनिक खतांचा, तणनाशकांचा जर वापर केला तर त्यामुळे माती प्रदूषण होऊन कीटकनाशक व तणनाशकांचा जास्त प्रमाणात केलेल्या फवारणीमुळे ती रसायने हवेत मिसळतात आणि हवा प्रदूषित होते. सोबतच रासायनिक खतांचा वापर जास्त प्रमाणात केल्यास ही रसायने पाण्यात मिसळतात व पाणी प्रदूषित करतात. सॉईल पोल्युशन ऑकर्स ड्यू टू mixing of human waste, birds and animal waste. This releases various stinking gases causing air pollution. Some waste may cause water pollution if mixed with water. म्हणजेच मानवी मलमूत्र, पशु पक्षी यांची विष्ठा मातीत मिसळल्यामुळे माती प्रदूषण होऊन ही घाण तेथे तशीच राहिल्यास त्यातून वेगवेगळे वायू बाहेर पडतात व दुर्गंधी सुटते. हे वायू हवेत मिसळतात व हवा प्रदूषण करतात. हीच घाण पाण्यात मिसळल्यास पाणी प्रदूषण घडून येते. नाऊ वी स्टडी प्रिव्हेन्शन अँड कंट्रोल ऑन पोल्युशन, म्हणजेच प्रदूषणावर प्रतिबंध आणि नियंत्रण कसे मिळवता येईल. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅज इनॅक्टेड सम लॉज फॉर कंट्रोल, रेग्युलेशन अँड प्रिझर्वेशन ऑफ पोल्युशन. फॉलोइंग लॉज रिगार्डिंग पोल्युशन कंट्रोल, म्हणजे प्रदूषण नियंत्रण आणि नियमन व ते रोखण्यासाठी भारत सरकारने काही कायदे केले आहेत. ते पुढीलप्रमाणे. नंबर 1 वॉटर पोल्युशन अँड प्रिव्हेन्शन ॲक्ट 1974. नंबर 2 एअर पोल्युशन अँड प्रिव्हेन्शन ॲक्ट 1981. अँड नंबर 3 एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ॲक्ट 1986. व्हेरियस लॉज अँड रूल्स आर in force in relation to biomedical waste, harmful influents, solid waste and sound pollution. Government statutory bodies like Maharashtra Pollution Control Board and Central Pollution Control Board supervise about whether the industries, industrial areas, local governing bodies like municipalities, district councils, पंचायत समिती, ग्रामपंचायत एक्सेट्रा फॉलो द लॉज अबाउट पोल्युशन कंट्रोल. म्हणजेच जैववैद्यकीय कचरा, धोकादायक उत्सर्ग, घनकचरा, ध्वनी प्रदूषण नियंत्रण या सर्वाबाबत विविध कायदे व नियम अस्तित्वात आहेत. कारखाने, औद्योगिक वसाहती, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायती इत्यादी संस्थांद्वारे ही सर्व प्रदूषण नियंत्रणाशी संबंधित कायदे यांचे पालन होत आहे किंवा नाही यावर देखरेख ठेवण्याचे काम महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ व केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळ या शासकीय संस्थांद्वारे केले जाते.